जालन्यात पोलिसांची मोठी कारवाई। नॅशनल नगरमधील अवैध कत्तलखान्यावर छापा। 13 जनावरांची सुटका, 7 लाखांचे मांस जप्त। बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांची धडाकेबाज कारवाई। चंदनझिरा हद्दीत अवैध कत्तलखाना उद्ध्वस्त। जालन्यातून सर्वात मोठी बातमी, कत्तलखान्यावर पोलिसांचा छापा। कत्तलखाना चालक शेख मुस्ताक पोलिसांच्या ताब्यात। जालना शहरातून बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर आज एक सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी समोर आली आहे। या बातमीविषयी सविस्तर माहिती अशी की जालना शहरातील चंदनझिरा पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या नॅशनल नगरमध्ये अवैध जनावरांचा कत्तलखाना सुरू असल्याची गुप्त माहिती पोलीस अधीक्षक यांना मिळाली होती। या माहितीच्या आधारे आज सकाळी 11 वाजता एका गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की सदर ठिकाणी जनावरांची सकाळी 10 वाजेपासून सर्रासपणे कत्तल सुरू आहे। या माहितीच्या आधारे चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार व त्यांच्या पथकाने छापा टाकला असता सदर ठिकाणी 13 गोवंशांची कत्तल केली असल्याची पोलिसांना आढळून आले व इतर जनावरे सुद्धा त्या ठिकाणी बांधलेले पोलिसांना दिसून आले। पोलिसांनी त्या जनावरांची तात्काळ सुटका केली व त्यामध्ये कत्तलखाना चालवणारा शेख मुस्ताक नूर मोहम्मद राहणार नॅशनल नगर हा अनधिकृतपणे या ठिकाणी कत्तलखाना चालवत होता। त्याच्या ताब्यातून 7 लाखाचे गोवंश मांस जप्त करत 13 जिवंत गोवंश ज्याची किंमत 4 लाख रुपये पोलिसांनी ते तात्काळ ताब्यात घेत सदर कारवाई केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे। आज दिनांक 28/5/2026 रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंह संधू सर यांना गोपनीय माहिती मिळाली होती की नॅशनल नगर या परिसरामध्ये गोवंशाची कत्तल होत आहे आणि तुम्ही तात्काळ जाऊन रेड करा, अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही तात्काळ आमच्या स्टाफसह नॅशनल नगर या ठिकाणी आलो। त्यात एक शेड आहे, शेख मुस्ताक नूर मोहम्मद राहणार नॅशनल नगर यांचं ते शेड आहे। त्या शेडमध्ये 11 जनावरांच्या कत्तलिका गोवंशाच्या कत्तलिका मिळाल्या। त्यात मुंडके आणि मांस आहे आणि एकूण त्याची किंमत आहे 7 लाख रुपये। तसेच एकूण 13 जिवंत गोवंश आहेत, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे। त्याची किंमत 4 लाख रुपये आहे आणि आम्ही कायदेशीर कारवाई करून आता आरोपी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई करत आहोत। आरोपी सध्या आता मालक